नमस्कार. एक्सपर्ट मेडिसिन ॲडवाइस या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत बेंडेक्स प्लस या टॅबलेटविषयी. बेंडेक्स प्लस ही सिप्ला ह्या कंपनीचे टॅबलेट आहे आणि 24 रुपयाला एक टॅबलेट भेटते. तर जेव्हा पोटामध्ये जंत होतात तेव्हा ही टॅबलेट दिली जाते. तर पोटात जंत झाल्याची काही लक्षणं असतात. अजिबातच भूक लागत नाही किंवा काही खायची इच्छा होत नाही. तर अशा वेळी एक साईन असू शकते की बाबा पोटात जंत झाले असतील किंवा चेहऱ्यावरती थोडीफार सूज वाटते किंवा तुम्ही जर काही खाल्लं असेल तर ते पचन होत नाही आणि तुमची तब्येत सुधारत नाही. म्हणजे तुम्ही कितीही जेवण केलं तरी तुम्ही लुकडे ते लुकडेच राहता. तर हे कारण असू शकतं की जंत झाले असतील. आणि काही वेळा टॉयलेटमधून जंत हे बाहेर पडतात. तर हे सर्व आपल्या तब्येतीला हानिकारकच असतं. त्याच्यावर वेळीच उपचार करणं हे खूप जास्त गरजेचं आहे. हा भूक न लागण्याचा प्रॉब्लेम किंवा जंताचा जो प्रॉब्लेम आहे तो मोठ्या माणसांपेक्षा लहान मुलांमध्ये खूप जास्त दिसतो किंवा खूप जास्त चॉकलेट खाल्लं किंवा गोड खाल्लं तर त्याने ही जंत होऊ शकतात. पण त्यांच्यासाठी लहान मुलांसाठी सेपरेट सिरप असतं बेंडेक्स प्लसचं किंवा बँडी प्लसचं. आज आपण बँडी प्लस या टॅबलेटची माहिती बघतोय. तर आज आपण मोठ्या माणसांचं पण कव्हरअप करू. ह्या टॅबलेटमध्ये 2 घटक आहेत. एक इव्हरमेक्टिन आहे आणि दुसरा अल्बेंडाझोल आहे. आता बघूया त्याच्यामध्ये असणारे घटक कसे वर्क करतात. पहिला जो घटक आहे आयव्हरमेक्टिन. तो आयव्हरमेक्टिन काय करतो, जे जंत आहेत किंवा जे वर्म आहेत, वर्म म्हणतात, तर त्याच्या मसल आणि नर्व सेल ह्या दोन्ही बरोबर बाइंड होतो, अटॅच होतो आणि त्याची हळूहळू पॅरालिसिस करतो आणि नर्व सेलला पॅरलाइज करतो आणि नंतर हळूहळू त्याची डेथ करतो. म्हणजेच ते जे इन्फेक्शन आहे ते तिथल्या तिथंच त्या जंतांना मारून टाकतो. आणि याच्यातला दुसरा घटक आहे तो म्हणजे अल्बेंडाझोल. पोटातले जे जंत असतात ते मोस्ट ऑफ दी शरीरातल्या ग्लुकोजवरती किंवा शुगरवरती सर्वाईव्ह करत असतात, जिवंत असतात. मग ते अल्बेंडाझोल काय करतं, ती जी शुगर आहे ते त्या वर्मला किंवा जंतांना ॲब्झॉर्ब करू देत नाही. त्यामुळे त्या जंतांची एनर्जी पूर्ण लॉस होते आणि ते तिथंच मरून जातात. अशा प्रकारे पॅरासायटिक जे इन्फेक्शन आहे पोटातलं ते दोन्हीही कमी होतं आणि नंतर पूर्ण स्टॉप होतं. ह्या टॅबलेटचे काही साईड इफेक्ट दिसून येतात. म्हणजे काही लोकांना मळमळ होते, उलटी होते, काहींना जुलाब पण लागू शकतात किंवा काहींना थोडे दिवस सर्दी खोकल्याचं इन्फेक्शन पण होऊ शकतं. कारण ह्या जंत म्हणजे बॅड पॅरासाईटला मारण्याच्या ज्यामध्ये आपल्या शरीरातले जे चांगले मायक्रो ऑर्गॅनिझम असतात तर ते पण किल होऊ शकतात आणि इन्फेक्शनचा चान्स हा असतो. त्यामुळे सर्दी खोकला हा होऊ शकतो. हे साईड इफेक्ट सर्वांनाच होतील असं काही नाही, अगदी क्वचित लोकांना जाणवू शकतात. याचा डोस हा आठवड्यातून एकच असतो. समजा तुम्ही महिन्यात 4 टॅबलेट घेऊ शकता. प्रत्येक आठवड्याला 1 टॅबलेट घ्यायची, 1 दिवस हा फिक्स करायचा. ही टॅबलेट प्रेग्नन्सीमध्ये अजिबात घ्यायची नाही. तुमचे जे डेव्हलपिंग बेबी आहे त्याच्यासाठी हार्मफुल असते ही टॅबलेट. ब्रेस्ट फिडिंग करणाऱ्या लेडीजनी पण डॉक्टरांच्या सल्ल्याने ही टॅबलेट घ्यायची. ही टॅबलेट ही रात्री जेवण करून घ्यायची आणि ही टॅबलेट चघळून खाण्याची टॅबलेट आहे, डायरेक्ट गिळून घेऊ नका. ह्या टॅबलेटचा पूर्ण कोर्स केल्यानंतर ना तुमचे जे इन्फेक्शन आहे ते पूर्ण कवर होतं आणि तुम्हाला व्यवस्थित भूक लागते. जंताचं इन्फेक्शन हे पूर्णपणे कवर होतं. काहींच्या चेहऱ्यावर सूज वगैरे येत असेल तर ती येणारी सूज पण पूर्णपणे कमी होते आणि एकदम नॉर्मल चेहरा दिसतो. याच्यामध्ये पण टॅबलेटचे 2 टाईप आहेत. एक म्हणजे बेंडेक्स 400 आणि दुसरी बेंडेक्स प्लस. तर बेंडेक्स 400मध्ये फक्त अल्बेंडाझोल आहे. तर तुम्हाला कितपत इन्फेक्शन आहे किंवा तुमचे सिम्पटम्स हे कितपत जास्त आहेत त्याच्यानुसार डॉक्टर तुम्हाला टॅबलेट हे प्रेफर करतात. तर शक्यतो टॅबलेट डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. जर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.